उपवासाच्या दिवशी तसेच इतर दिवशी नाश्त्याला आवडीने खाल्ले जाणारे साबुदाणे वडे आज आपण करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर साबुदाणा वड्यासाठी लागणारं साहित्य आपण आता पाहून घेऊया। 1 कप साबुदाणा, अर्धा कप दाण्याचं कूट, पाव कप ओलं खोबरं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मध्यम आकाराचे 3 उकडलेले बटाटे, मीठ चवीनुसार, 1 चमचा साखर आणि 1 मोठा चमचा जिरं। 1 कप साबुदाणे स्वच्छ धुवून साबुदाणे बुडतील इतकं पाणी घालून त्यांना रात्रभर भिजत ठेवायचं आहे। आपण रात्री भिजत ठेवलेले साबुदाणे छान उमळून आलेले आहेत। साबुदाणा वडा करण्यासाठी त्यात घालणारा आता आपण वाटण करून घेऊया। यासाठी आपल्याला लागणार आहे पाव कप ओलं खोबरं, त्यात घालायचं आहे 1 मोठा चमचा जिरं, 4 हिरव्या मिरच्या। मी घेतलेल्या मिरच्या ह्या तिखट आहेत त्यामुळे मी 4च घेतलेल्या आहेत। तुमच्याकडे जर कमी तिखटाच्या मिरच्या असतील तर त्या तुम्ही 5 ते 6 घेऊ शकता। आपण खोबरं, मिरची आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे। आपलं वाटण तयार झालेलं आहे। आता आपण लगेचच वडे करायला सुरुवात करूया। साबुदाणा वडा करण्यासाठी आता आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया। हे आपले उमळलेले साबुदाणे आहेत। ह्यात आता घालायचे आपण अर्धा कप दाण्याचं कूट, 3 उकडून आणि कुस्करून घेतलेले बटाटे आणि आपण जे वाटण केलंय ते घालून घेऊया। यात घालायचे 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ। मी यासाठी 1 चमचा मीठ वापरले। आता हा सगळा जिन्नस आपण चांगला मळून एकत्र करून घ्यायचा आहे। आपण चपातीचं पीठ मळतो अगदी त्याप्रमाणे हे सगळे जिन्नस छान एकत्र मळून घ्यायचे, त्यामुळे ते एकजीव होतील। साबुदाणा वडा करण्यासाठी लागणारा पीठ आपण एकत्र करून घेतलेला आहे। आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया। आता आपण वडे करायला सुरुवात करूया। यासाठी आपले दोन्ही हात पाण्याने ओले करून घ्यायचे आणि पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा। हात ओले याकरता करून घ्यायचे की जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही। त्याचा गोळा करून दोन्ही हातांनी त्यांना दाबायचं आहे। त्याला कडेने जरा सारखं करून घेऊया। अशा तऱ्हेने आपण आता बाकीचे वडेही करून घेऊया। आपण घेतलेल्या साहित्याप्रमाणे मध्यम आकाराचे 14 ते 15 वडे तयार होतात। आता आपण वडे तळायला सुरुवात करूया। कढईत आपण तेल तापवून घ्यायचं आहे। गॅस आपला मीडियम टू लो मध्ये ठेवायचा आहे। आता आपण वडे तळायला सुरुवात करूया। वडे तेलात सोडल्यानंतर ते जर बुडाला चिकटले तर चमच्याने हळूवारपणे हलवून त्यांना मोकळं करायचं आहे। 1-2 मिनिटात आपले वडे हे असे तेलावर तरंगायला लागतात। 2 मिनिटं झालेली आहेत। आता आपण हे वडे पलटून घेऊया। दुसऱ्या बाजूनेही 2 मिनिटं चांगले तळून घ्यायचे आहेत। त्यांना छान गोल्डन रंग येऊ द्यायचे आपण। आपले वडे छान फुगलेले आहेत। आपल्या वड्यांना छान गोल्डन रंग आलेला आहे। आता हे वडे आपण काढून घेऊया। मग करणार ना साबुदाणे वडे उद्यासाठी? मग आज रात्रीच साबुदाणे भिजत घालायला विसरू नका आणि वडे कसे झालेत हे कमेंट करून मला नक्की सांगा। धन्यवाद।